मिश्रा ऑटो केअर। आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील। तसेच टू व्हीलरचे स्पेअर पार्ट मिळतील। आमचा पत्ता कुडाळ वेंगुर्ला रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी। संपर्क 7385 5566 52। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।